भारतानं दहशतवादाविरुद्ध मोठी कारवाई केली आहे। 6 मेच्या मध्यरात्री 1:30 वाजता पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत। भारतानं पाकिस्तानवर थेट एअर स्ट्राईक केलाय, त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलंय। हे तिन्ही सैन्य दलाचं जॉईंट ऑपरेशन होतं। पाकिस्तानमधील दहशतवादी छावण्यांवर क्षेपणास्त्र हल्ले केले। दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः ऑपरेशन मॉनिटर करत होते। 9 टार्गेट ठेवण्यात आले होते। 9च्या 9 टार्गेट यशस्वी झालेत। भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक मध्ये अनेक दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर येते। भारतानं केलेल्या हल्ल्यावेळी बहावलपूरमध्ये 200हून अधिक दहशतवादी होते अशी माहिती मिळते। तर मुरीदकेमध्ये 120हून अधिक दहशतवादी, मुझफ्फराबादमध्ये 110 ते 130 दहशतवादी, कोटलीमध्ये 75 ते 80 दहशतवादी, सियालकोटमध्ये 90 ते 100 दहशतवादी, गुलपूरमध्ये 75 ते 80 दहशतवादी, भिंबरमध्ये 60हून अधिक दहशतवादी, चाक अमरूमध्ये 70 ते 80 दहशतवादी होते अशी माहिती सांगितली जाते। भारताकडून कोणत्या ठिकाणांवर एअर स्ट्राईक झालाय पाहूयात। बहावलपूर जैश ए मोहम्मदचं मुख्यालय, आंतरराष्ट्रीय सीमेपासून 100 किलोमीटर अंतरावर। मुरीदके लष्कर ए तैयबाचे मुख्यालय, सीमेपासून 30 किलोमीटर अंतरावर। सवाई लष्कर ए तोबाचा अड्डा, सीमेपासून 30 किलोमीटर दूर। गुलपूर दहशतवाद्यांचा अड्डा, ताबा रेषेपासून 35 किलोमीटर दूर। हल्ल्यावेळी 80 दहशतवादी। बिलाल जैश ए मोहम्मदचं हवाई तळ, सीमेपासून 35 किलोमीटर दूर। कोटली नियंत्रण रेषेपासून 15 किलोमीटर अंतरावर 50 दहशतवादी उपस्थित होते। बरनाला दहशतवाद्यांचा अड्डा, सीमा रेषेपासून 10 किलोमीटर दूर। सरजाल जैश ए मोहम्मदचा अड्डा, सीमेपासून 8 किलोमीटर दूर। महमुना हिजबुल्लाचं प्रशिक्षण केंद्र, सीमेपासून 15 किलोमीटर दूर। ऑपरेशन सिंदूर नंतर संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय की आमची कारवाई केंद्रित, स्पष्ट आणि कोणताही वाद निर्माण करण्यापासून वाचलेली आहे। आम्ही कोणत्याही पाकिस्तानी सैन्य ठिकाणांवर हल्ला केलेला नाही। भारतानं ठिकाणांची निवड करण्यात आणि ते उद्ध्वस्त करण्यात खूप संयम दाखवलाय। पहलगाम दहशतवादी हल्ल्यात भारतीय 25 आणि एका नेपाळी नागरिकांची हत्या करण्यात आली होती। संरक्षण मंत्रालयाच्या वक्तव्यानुसार आम्ही आमची कटिबद्धता निश्चित केली आहे। पहलगाम दहशतवादी हल्ल्यास जबाबदार असलेल्यांना उत्तर दिलंय अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे। तर दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर बाबत भारतीय लष्करानं पत्रकार परिषद घेत याबाबतची सविस्तर माहिती दिली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।